बॅक चॅनल जागृती चॅनल. सो आपण आज करणार आहोत फ्रेंच फ्राईज. सो आपण बघत राहूया. सो आता मी इथे पोटॅटो घेतला आहे. सो ह्याला कट आणि हे जे हे आहे ते साल ते काढून घ्यायचे आपल्याला. सो आणि ह्याला कट पण करायचं. हाय गाईज, सो मी आता लिफ्टमध्ये आहे. तर आता मी ग्राउंडवर जाते आणि हे माझे 50 रुपीज का आता मी चॉकस आणायला जाते. माझे डॅड आले तर त्यांनी मला पाठवलं. सो आपण जाऊ आता. मी चॉकोस घेतले आहेत, ते घरी जाऊन मी तुम्हाला दाखवेन. सो मी आता परत लिफ्टमध्ये. सो मी लिफ्ट बंद करते. सो आता मी माझ्या घरी जाते. सो मी चॉकोस आणले त्याच्यामध्ये. आता मी ते कट करणार. सो इधर मैंने पोटैटो और पोटैटो के कच्चे निकाल के रख दिए हैं. सो ये पोटैटो है. सो मैं पोटैटो को कट कर लिया है. मैं आधी हिंदी और आधी मराठी बोल रही हूँ. सो मैं मराठी हूँ. सो इधर मैंने ये हमारे पोटैटोज धोकर इधर लाए हैं. सो इसमें हम डालेंगे थोड़ा मक्के का पीठ. नाही हो, थोडा मक्याचं पीठ टाकणार आहोत आपण. लिमिटेड टाकायचं, जेवढे आहे तेवढे. सो मी अर्धा चमचा टाकते बघा. तो खूप जरा थोडा स्प्रेड करायचं आणि लिमिटेड टाकायचं बस. आणि आता टाकणार आहोत आपण पुढे मीठ. ट्रेंड थोडा पण म्हणजे स्प्रे करणार आहोत. थोडा मसाला दे. सो मी ते घेतलेला मसाला, पण मम्मी आता जेवण करते ना, तिने पण घेतलं. मम्मी दे देते ती अजून. अखेर मी स्वतः उठून घेतलंय. सो इथे आपण हे बघा मसाला. जास्त तिखट नाहीये. ओके. सो एक मिनिट. सो हे बघा इथे मी सगळं टाकलंय. सो आता मी हे मिळवणार आहे. एक सेकंड, आपण पुढे बघू. सो आपण इथे आपला पीठ, मकाचं पीठ आणि मसाल्याचं काम झालंय. सो हे बघा मी मिक्स केलंय. स्वतः एकी साईडला पण पॅन तवा तापत ठेवायचा आहे आणि हे त्याच्यावर तेल टाकून मस्तपैकी हे फ्राय करायचं. सो आता आपण इथे हा पॅन ठेवला आहे आणि मी गॅस ऑन करते. एक सेकंड. पेटले गॅस. सो आपण हे मिसळून त्यात टाकणार आहोत, पण पहिले ह्याची वाफ यायला तयार पाहिजे. तेव्हा बघू. सो आपण बघूया आपलं हे वाफ आली का. ओ माय गॉड, खूप वाफ येते. तर इथे मी ह्याला स्लो करते. सो आता मी या पॅनवर मी टाकणार आहे तेल. ओके. ना तेल खूप गरम आहे. एक सेकंड, 5 मिनिटं. सो आता आपण इथं तेल टाकतो. तेलाचं आपण मिक्स करतो. इथे सो या तेलाला 10-15 मिनिटं असंच ठेवून द्यायचं. का तर थोडं ठेवायचं. ओके. देन सो आता मी ह्याला फ्राय करणार आहे. पॅन आपला खूप गरम. सो इथे मी फ्रँकी टाकलेत. सो मी याला पलटते. वाव,
राईट. अजून तर काय फारसे शिजले नाही आहेत. शिजते. सो तसंच ठेवूया, आपण पलटू नकोया, कारण की मी एक जरा 2-3 पलटून बघितले तर ते झाले नाही. सो करूया पुढची प्रोसेस. सो मी परत आली आहे. सो इथे आता हे झालेच झाले. थोडी गॅस आपण थोडी 3-4 वर ठेवूया गॅस. येत नाही येत माझ्या चिमट्यात. अब ये मैं हूँ, ये मेरी मॉम है और हमारी पार्टी चल रही है. क्या चल रही है? पार्टी चल रही है. मजा आएगा क्या? मुझको बहुत गर्मी हो रही है, मैं पानी पीने वाली हूँ, वो भी सादा नहीं गरम. ना है हमारे पास, पर वो उधर है. सो गाइस 5 मिनट्स. आखिरकार मुझे पानी मिल गया. सो इधर मैंने गैस स्लो कर दिया है. अब मैं पलटने वाली हूँ. ओके, हो चुके हैं. सो मैंने गैस बंद की है और ये मैं निकालने वाली. ओके, से मैंने निकाले हैं. सो अब मैं टेस्ट करने वाली हूँ. और ये मेरा सॉस है, सोया सॉस. सो मैं टेस्ट करने वाली हूँ. सो मैं चाट मसाला मारने वाली हूँ. मीन्स चाट मसाला मी मारते हैं ह्याच्यावर. सो मैंने इधर चाट मसाला डाल दिया है. सो फर्स्ट मेरे पापा में खाने वाले हैं. तो दिखाओ मुझे खा के कैसा होगा. बहुत अच्छे हुए. सो अब मैं टेस्ट करने वाली हूँ. बहुत हॉट है, मुझे खूप गरम है. तो ज़बरदस्त झाले. ऐसे मेरे को लाईक कमेंट जरूर करा. नाही असं तुम्हाला लाईक कमेंट खरंच करा आणि माझ्या व्हिडिओला फॉलो करा. सो गाईज बाय. असंच माझ्या रेसिपीज बघत राहा. ही रेसिपीज नाही आहे, सो मी साधे हे फ्रँकी केलं. सो असंच मी काय काय अजून बनवेल, सो बघत राहा तुम्ही. बाय गाईज.